नमस्कार मंडळी, मी सुधीर गावडे. मी आदिती गावडे. गावडे गजाली चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो, आता श्रावण चालू झाला आहे. आज पहिला सोमवार आहे आणि आता आम्ही तुमच्यासाठी सगळ्या व्हेज रेसिपी घेऊन येणार आहोत. तर सुरेखा, आजची रेसिपी तू कोणती बनवून दाखवणार आहेस आपल्या मित्रांना? आज जरा चटपटी तशी दाखवणार आहे, पण सरप्राईज आहे, पुढे दाखवणार आहे. तर मित्रांनो बघा, ती सांगत नाहीये केव्हा सांगणार आहे, तुम्हाला पुढे सांगणार आहे कोणती रेसिपी आहे ती. सस्पेन्स ठेवते ती. तर मित्रांनो बघा, तर काय सांगशील तू श्रावणाच्या लोकांना, काय सांगशील? शुभेच्छा वगैरे काय देशील? श्रावणाच्या सगळ्यांना शुभेच्छा. आता नागपंचमी आज आहे, परत आता रक्षाबंधन येईल, आता सण चालूच झाले आहेत. आणि एक 15 दिवस तुम्ही आपल्या दीड महिना काय व्हेजच खा, नाही का? आता जे ज्यांना चालतं ते पाळणार, पण शक्यतो व्हेजच खायचं, कारण का आपण वर्षभर नॉनव्हेज खातच असतो. तर थोडंसं शरीराला काहीतरी वेगळं असं बदल होतो. त्यासाठी तुम्ही थोडंसं व्हेज खाल्लं तर चांगली गोष्ट आहे, म्हणजे शरीर पण थोडं रिलॅक्स करेल. कारण आपण नेहमीच हेवी खातो. पावसाळ्याचे दिवस असतात ना, ते पचन क्रियेसाठी ते श्रावण महिना पाळतात. अच्छा, पचन क्रिया व्यवस्थित आपली सुरळीत चालण्यासाठी. बरोबर. कारण पावसाळ्याच्या दिवसामध्ये जरा पचायला जड असतात ते अन्न पदार्थ, नॉनव्हेज सारखे, नॉनव्हेजचे, म्हणून ते श्रावण महिना पाळतात. तर मित्रांनो बघा, ही अशी छोटीशी आम्ही टिप तुम्हाला दिलेली आहे. तर बघा तुम्हाला जमतं का करून. आम्हाला जमत, पण आम्हाला तर जमवायला लागणार आहे, पर्याय नाही. आपण दरवर्षी पाळतो एक महिना. हा, पाळतो. कारण की मालवणी माणसाला मासे आणि मटणाशिवाय काय जमणार नाही. मटण बाजूला राहू द्या, पण मासे त्याला लागतातच. माशाशिवाय त्याला जमत नाही. पण ठीक आहे, आता काय करणार, दीड महिना आम्हाला कसं तरी काढावं लागणार, पण आम्ही तो काढणार आहे. तर तुम्ही पण आमच्यासारखं काढा, दीड महिना कळ काढा आणि नंतर मासे मटण भरपूर खा. थोडं शरीराला पण रिलॅक्स मिळेल आणि तुम्हाला पण जरा मस्त वाटेल, जरा हेल्दी वाटेल. तर चला, आता इथे रेसिपी काय दाखवणार पुढे, तुम्हाला ती पुढे सांगेल ती. तर चला जाऊया आपण रेसिपी तयार करा. आता आपण ही गोड चटणी बनवणार आहोत. आपण पाणीपुरीला, शेवपुरीला वगैरे बनवतो ना, ती गोड चटणी बनवणार आहोत. त्यासाठी आपण घेतले आहेत हे 5-6 खजूर घेतले आहेत, ही चिंच आहे, हे गूळ आहे, त्याच्याबरोबर थोडीशी साखर टाकली तरी चालते. हे आहे आमचूर पावडर, हे आहे काळं मीठ, हे साधं मीठ, हे लाल तिखट आहे, मिरची पावडर, आणि हे आहे जिरा पावडर. एवढं एक गोड चटणीसाठी साहित्य लागणार आहे. आणि अजून आपण एक हिरवी चटणी बनवणार आहोत. आता पाणीपुरी म्हटली की 2 चटण्या लागतात ना, शेवपुरीला, पाणीपुरीला. मग त्यासाठी ही हिरवी चटणी बनवणार आपण. हे आहे पुदिना, हे आहे कोथिंबीर, हे आहेत मिरच्या, 4-5 मिरच्या आहेत. ही थोडीशी फुटाणा डाळ आहे, त्याने जरा दाटसरपणा चांगला आहे थोडा चटणीला. आणि ही थोडी साखर आहे, हे आहे काळं मीठ, हे साधं मीठ, आणि हे आहे जिरा पावडर. हे आता हिरव्या चटणीसाठी साहित्य लागणार आहे. तर आपण चटण्या दोन्ही बनवून घेऊ. सुरेखा, आज आपल्या प्रेक्षकांना तू कोणती रेसिपी दाखवतेस? आज जरा पाऊस पडतोय ना, चटपटीत जरा खायची इच्छा झाली आहे. अच्छा, म्हणजे श्रावणातली सुरुवात केली आहेस तू, म्हणजे सुरुवात केली व्हेज रेसिपीची. आता व्हेजच खायचं आहे गणपती जाईपर्यंत. तर मित्रांनो बघा, आता आम्ही दीड महिना व्हेजच खाणार आहोत. कसं काय आमचं होणार आहे काय माहिती, गोट्याचं आणि माझं काय होणार आहे काय माहिती. काय रे सोम, सगळं व्यवस्थित होणार. तर मित्रांनो, आता आम्ही दीड महिना नॉनव्हेज खाणार नाहोत, फक्त व्हेज खाणार आहोत. तर बघूया, आजपासून स्टार्ट झालेली आहे. तर बघूया आता कोणती रेसिपी दाखवते ती. काय कोणती रेसिपी सांग बघू. चटपटी तशी आपण कच्ची दाबेली बनवणार आहोत. अच्छा, सगळ्यांनाच आवडते ना कच्ची दाबेली म्हटली की. बरोबर. तर मित्रांनो बघा, आज आता कच्ची दाबेली बनवण्यावर ते साहित्य तिने काय काय घेतले तिला विचारूया, आणि काय कृती असणार आहे ती. तर सांग बघू काय काय साहित्य घेतले असते. कच्ची दाबेलीसाठी घेतला आहे मी बटाटा, 4 बटाटे घेतले होते, उकडून स्मॅश करून घेतले, सालं काढली. अच्छा, आणि स्मॅश करून घेतले, असे बारीक करून घेतले. अच्छा, त्याची भाजी बनवायची आता. बाकीचे हे इतर साहित्य घेतलंय. बघा, हा घेतलाय हे गार्निशिंग साठी जास्त साहित्य आहे, भाजीला काय मसालाच लागणार आहे. हा घेतलाय कांदा, ही कोथिंबीर, ही डाळिंबाचे दाणे, हा शेव, ही चिंच गुळाची चटणी बनवली आपण, म्हणजे बनवली आहे ती. आणि ही आहे पुदिना, मिरची आणि कोथिंबीरची चटणी. त्याबरोबर हे आहे थोडं मीठ, थोडंसं लिंबू पिळणार भाजीमध्ये. हे गार्निशिंगसाठी सुकं खोबरं आहे किसलेलं. हे आहेत शेंगदाणे, आणि हा आहे दाबेली मसाला. आणि पाव आपल्याला गरम करते वेळी लागणार आहे हे बटर. ते आता आपण भाजी बनवून घेऊया. तर मित्रांनो, हे एवढं साहित्य लागणार आहे आपल्याला कच्ची दाबेलीसाठी. पाव आहेत बाकी, अजून पाव घ्यायचे. तर आता
त्याचा मसाला तयार करून घेते ना, म्हणजे भाजी थोडक्यात म्हणतो ती आपण. भाजी बटाटा स्मॅश केलाय ना, हा, त्याची भाजी त्याचा मेन मसाला जो असतो तो तयार करून. हा तो तयार करून घेते. तर चला बघूया कसा करते ती. आता आपण पॅन ठेवलाय, त्याच्यात टाकू थोडंसं तेल आणि आपण शेंगदाणे जे आहेत ना, ते शेंगदाणे जरा मसाला शेंगदाणे बनवून घेऊ. अच्छा, म्हणजे घरीच बनवते, बाहेर रेडीमेड नाही आणले? रेडीमेड नाही, घरीच बनवायचं. आता मित्रांनो बघा, आम्ही सगळे घरच्या घरीच बनवतोय. शेंगदाणे तुम्ही पण असंच बनवा, शक्यतो बाहेरून विकत आणू नका. तेल टाकलंय थोडं, त्याच्यामध्ये टाकणार आहे मी थोडासा कलरचा बेडगी मिरचीची पावडर थोडीशी. थोडंसं टाकणार आहे, शेंगदाण्याला लागायला पाहिजे मीठ म्हणून. थोडंसं मीठ, जास्त नाही टाकायचं, तुमच्या आवडीनुसार टाका. आणि त्यात टाकणार आहे आपण दाबेली मसाला. दाबेली मसाला मी रेडीमेडच आणला आहे, बनवला नाही आहे, पुढच्या वेळी बनवून दाखवू तुम्हाला. तर आता आपण यात शेंगदाणे टाकू, मसाला शेंगदाणे बनवून घेऊ. हे असे मसाला चिटकला पाहिजे. त्याच कढईमध्ये आपण नंतर तेल मसाला वगैरे उरतो ना, त्याच्यामध्येच आपण भाजी टाकू. तेल टाकू, बटाटा टाकू. आता हेच तेल जे शेंगदाण्याचं उरलं आहे ना, त्याच्यामध्ये आपण अजून थोडंसं तेल टाकू आणि बटाटा भाजी बनवून घेऊ. जास्त नाही लागत तेल, थोडंसं टाकलंय. त्यात घालणार आहे मी हा दाबेली मसाला. याच्यामध्ये सगळं आहे, चाट मसाला, पाणीपुरी मसाला वगैरे तुम्हाला घालायचं असेल तर तो सगळे मसाले याच्यामध्ये आहेत. तर मी हा याचा मसाला घालणार आहे, दाबेली मसाला घालणार आहे. याच्यामध्ये सगळे मसाले आहेत. हे आपण बटाटा स्मॅश करून घेतला ना, तो टाकणार आहे त्यात. त्यात टाकणार आहे मीठ. बटाट्याला मीठ घालायचं आहे, चवीनुसार मीठ टाकलंय. हे सगळं एकजीव करून घेऊ आपण चांगलं. मसाला लागू दे सगळा बटाट्याला. हे तू असं का करते? असे बटाटा असा दिसतो ना, स्मॅश एकजीव झाला पाहिजे. अच्छा, बटाटा बघा ते पूर्ण एकजीव करून घेते. एकजीव करून घेते, कारण थोडं बटाट्याचे तुकडे दिसतात ना असे पांढरे पांढरे. हा बटाटा असा एकजीव करून घेते, स्मॅश करून घेते. हे पूर्ण सगळं करून घेतात. बघा ही भाजी, दाबेलीची भाजी झालेली आहे. चांगला स्मॅश करून घेतला मी बटाटा. आता याच्यावर टाकते मी थोडीशी कोथिंबीर आणि भाजी झालेली आता. तर मित्रांनो बघा, आपण दाबेली पत्तीची भाजी खातो, ती भाजी तयार झालेली आहे. आंबट गोड अशी चवीला. तर मग आता पुढची कृती बघूया आपण. चला, आता ही भाजी पूर्ण झालेली आहे. मी अशी पसरवून घेतली, पूर्ण कढईमध्येच घेतली, हा भांड्यामध्येच, दुसऱ्या भांड्यात नाही काढली. आता आपण ते त्याच्यात डाळिंबाचे दाणे वगैरे टाकू. हे टाकते मी सुकं खोबरं, लेअर लावून घेते. लेअर, हा भाजीला पण लेअर लावायचे असतात ना, ते सुकं खोबरं टाकते. सुकं खोबरं बारीक मिक्सरला लावलेलं आहे मी, एकदम असं जाड नाहीये. मित्रांनो, श्रावणातली आमची पहिली व्हेज रेसिपी आहे. तुम्ही पण एन्जॉय करा आमच्या बरोबर आणि तुम्ही करून बघा. हा थोडासा कांदा टाकते. आता हे डाळिंबाचे दाणे टाकते. आणि ही टाकली परत कोथिंबीर, पहिली पण टाकलेली आहे, आता थोडीशी अजून टाकते मी भाजीत.
ही झाली भाजी तयार पूर्ण. आता आपण पाव जे आणले आहेत ना ते पावांमध्ये भरू आणि तव्यावरती गरम करू पाव चांगले. तर मित्रांनो बघा, मेन मसाला आहे भाजीचा तयार झालेला आहे. तर आता पाव बिव आपण गरम करून घेऊया आणि दाबेली तयार करूया. चला. आता आपण हे पाव आहेत ना त्याला चटण्या लावून घेऊ. आता पहिली ग्रीन चटणी लावणार आहे. चटणी ग्रीन म्हणजे त्यात पुदिना, कोथिंबीर आणि मिरची आणि थोडीशी आपण चटणी झालेली आहे दाखवली आहे. आणि आता ही गोड चटणी, चिंच गुळाची चटणी. आता आपण त्याच्यामध्ये ही भाजी भरू. ही भाजी बनवली आहे ना, ही भाजी भरायची, भरपूर चांगली दाबून भरायची भाजी. आता आपण त्यात थोडा कांदा टाकायचा. थोडा मुलांना जर आवडत नसेल तर नाही टाकला तरी चालेल, ज्यांना आवडतो त्याने टाकायचा. आता टाकू त्यात डाळिंबाचे दाणे, थोडीशी कोथिंबीर आणि हे आपण भाजले आहेत ना शेंगदाणे, मसाला शेंगदाणे, हे मसाला शेंगदाणे टाकू त्यात. भाजीत टाकलात तरी चालतात ना, वरतून असे टाकलात तरी चालेल. तुमच्या आवडीनुसार शेंगदाणे टाका, कमी जास्त आणि जसे हवे तसे. भाजीत हवे तर भाजीत आणि असे वरतून हवे तर वरतून. आणि असं प्रेस करून घ्यायचं, बाहेर नाही आली पाहिजे भाजी. आणि आपण नंतर त्याला गरम करू. तर आता असे बनवला, असे बनवून घेते मी. अजून एक दाखवते ना कशी भरायची. बघा पाव घेतलाय, ही ग्रीन चटणी लावते. एका साईडने ग्रीन चटणी लावायची, एका साईडने ही चिंच गुळाची चटणी लावायची. असं पॉकेट करायचं. पाव असा वडापाव सारखा नाही कट करायचा, त्रिकोणी असते बाजू, तिथून कट करायचा. त्याच्यावर ही भाजी लावायची, अशी दाबून भरायची भाजी. त्याच्यावर टाकायचा कांदा, थोडीशी कोथिंबीर, डाळिंबाचे दाणे आणि शेंगदाणे, मसाला शेंगदाणे. हे असं सगळं भरून घ्यायचं आणि असं प्रेस करायचं, अलगद असं प्रेस करायचं, बाहेर नाही आलं पाहिजे. तर आता तू सगळे असे बनवून घे, नंतर आपण त्यांना ते गरम शिकते वेळी दाखवू ना. आता सगळे असे बनवून घेते मी. हे सगळे आहेत ते. आता आपण टाकू याच्यावरती. आता आपण हे पाव शेकायचे आहेत ना दाबेलीचे, तर आपण याच्यावर बटर टाकू. बटर टाकायचा भरपूर, गॅस बारीक ठेवायचा नाही तर पाव करपतील. कमी केलाय. ते पाव आपण जे भरले आहेत ना तर ते सगळे आपण आता असे शेकून घेऊ. वरून पण लावायचं बटर. हे असं दाबून शेकायचे म्हणजे भाजी बाहेर येणार नाही. एका साईडने झालं की दुसरी बाजू लावायची. तर बघा मित्रांनो, दाबेली तयार होत आलेली आहे. चालीच आहे आता. गार्निशिंग करायची आणि खायची. पहिली मीच खाणार आहे ती. पहिली टेस्ट मीच बघणार आणि तुम्हाला सांगणार मग कशी झालेली आहे. तर मित्रांनो बघा, छान भरले म्हणजे बाहेर पण आलं नाहीये भाजी वगैरे. मस्त कुरकुरीत शेकून घ्यायची, वरून घालून शेकून घेणार आहे बटर लावून. आणि त्याला वरून का शेव वगैरे लावणार आहेस का? शेव नाही तर दिसणार, गार्निशिंग चांगलं नाही करत दिसणार. आणि टेस्ट पण शेव आणि गार्निशिंग करायचे. बघा मित्रांनो, श्रावणातली पहिली रेसिपी. आता आमचं काय काय असं वेगवेगळा करून घालतो तू? बघू आता काहीतरी वेळ भेटेल तेव्हा काय काय करायचं वेगवेगळं. ठरवून नाही करायचं. मित्रांनो बघा, आमच्यामध्ये तुमची पण मजा होणार आहे. करायची, सगळ्यांना
सरप्राईज रेसिपी असणार आहे मला. तर हे आता झालेली आहे. तर आता हे बघा, हा शेव घेतलाय ना, शेवामध्ये टाकायचं. गॅस मी बंद केलाय आणि आता हे असं चारी बाजूने चांगला शेव लावायचा. बघा मित्रांनो, अशी कच्ची दाबेली तयार झालेली आहे. आमच्यावर तुम्ही पण खायला या. म्हणून बघा आणि तुम्ही पण खायला या. म्हणून बघा आणि कमेंट करून सांगा आम्हाला. न बघता कमेंट करू नका. या सगळ्या रेसिपी आमच्या पद्धतीने आम्ही करतो, गावडे गजरी स्टाईलने. तुम्ही आमच्या पद्धतीने करून बघा आणि आम्हाला सांगा कशा झाल्या ते. बरोबर ना? घरगुती पद्धतीने करतो. हां. कोणाची डुप्लिकेट करत नाही. कॉपी करत नाही. कॉपी करून नाही करायचं. आपल्याला जे येतं ते बनवायचं आणि दाखवायचं. तर चला मित्रांनो, आता हे सगळे पावे शिकून घेऊ आणि सगळे दाबेली तयार करून घेऊ आणि मग तुम्हाला चालून दाखवतो. चला बघा मित्रांनो, कच्ची दाबेली तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, ही रेसिपी तुम्ही करून बघा आणि आम्हाला कमेंट करून कळवा कशी झाली आहे ती. तर हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद मित्रांनो.